मंडळी खूप मोठी गडबड झालेली आहे आपल्यासोबत आणि हे काही नवीन नाही, असले प्रॉब्लेम येतच असतात. माझ्यासोबत तर दरवेळेस असंच होतं. म्हटलं पुढे येऊन तर कसे काय मंडळी, वेलकम बॅक टू अवर न्यू व्लॉग. तर पहिले तर तुम्हाला गुड इव्हनिंग आणि तुमचा दिवस एकदम सुखाचा, समृद्धीचा आणि भरभराटीने जाओ. तर मंडळी आज वातावरण बघा, आज तर भयानक पाऊस पडलेला आहे आणि त्या दिवशीच मी बोलत होतो की पाऊस जरासा पडला आणि नंतर गेला, तो आलाच नाही. तर आज काल मला वाटतं हो, काल रात्रीपासून जो पडतोय जोरदार तो अजून कंटिन्यू चालू आहे आणि आता 100% नदीला पाणी आलंच असणार 100%. सो पाणी बघायला जायचं प्लॅन होता आणि इच्छा पण होती. आईला पण काल बोललो होतो की पाणी बघायला जाणार म्हणून. आज पण आलो आणि बघितलं तर कालच बघितलं तर तसं भाड्याला गेलो होतो तेव्हा की CNG नाही म्हणून गाडीमध्ये. सो आता CNG भरायला चाललो आहे मंडळी आणि CNG पण आला आहे, तो दुपारी आलेला आहे 2:30 वाजता. तर 700 किलोची गाडी आली होती. तर बघूया आता आहे का नाही, कारण त्याच्या जवळचा जो पंप आहे ही CNGचीच गाडी जाते मंडळी, म्हणजे आता दुसऱ्या स्टेशनवर पण अवेलेबल होणार. बघूया, पहिले त्याच्यावर भेटला तर आपल्यासाठी चांगली गोष्ट आहे. आणि आज बुधवार आहे पण आज तिकडे जाणार नाही, आज डायरेक्ट गॅस भरून घरीच जाणार आहे. कारण आई आणि बोलत होती आज गर्दी पण दिसत नव्हती, दुपारी गेले होते तेव्हा. आणि पप्पा आज घरीच होते, पप्पा काय कामाला गेलेले नाहीत आज कारण पाऊस पडला. मग पप्पांचं मालक बोललं की आज काही काम होणार नाही, बाहेरचं काम होतं काहीतरी, त्याच्यामुळे थंडगार वातावरण झालेलं आहे. आज कामावरती फॅन पण चालू केलेले नाहीत, एवढी मंडळी थंडी होती आज. आणि लोकांची शेतीची कामं पण जोरदार चालू आहे, त्याच्यामुळे लोक कुठे आता बाहेर फिरत आहेत मार्केटमध्ये. नो वेकेशन, नो हॉलिडे, काय नाही, संडे बिंडे काय नाही, त्याच्यामुळे लोक बाहेर फिरायचा पण काही विषय येत नाही मुलांना घेऊन. आता बाहेर पडले तर भजी वगैरे खायला संध्याकाळची, ते पण लोकलच. बाकी मंडई धबधबे वगैरे आता चालू झालेले आहेत व्यवस्थित. आंबोलीला पण पर्यटन स्टार्ट झालेलं आहे. तर जात आहे तर एकदम काळजीपूर्वक जा, गाडी चालवत आहे गाडी सावकाश चालवा, कारण जाताना ग्रुपने जातात. एन्जॉय करा, लक्ष देऊन करा बस. बाकी पावसाळ्याची मजा घ्या मस्त. मी आता बघूया कुठे कुठे जाते. अजूनपर्यंत धबधबा बघितलेला नाही कारण आई पाठवतच नाही. आंबोलीला तर अजूनपर्यंत पाठवलेला नाही कधीच. बघूया, कधीतरी हे बघणार 100%. पण आपण काहीतरी वेगळे आपल्या जवळची ठिकाणं शोधून काढू. लेट्स गो, जाऊया, वेळ नको काढूया. इकडच्या साईडला शेतीची कामं चालू आहेत, सगळे लोक वगैरे दिसत आहेत. पटपट जाऊया म्हणजे गॅस भेटेल तरी आपल्याला लवकरच. आहे तरी 15-1 किलोमीटर फिरेल एवढा शिल्लक आहे आणि पेट्रोल टाकलेला, त्याच्यामुळे काही टेन्शन नाही. जाताना तरी काही टेन्शन नाही. मंडळी खूप मोठी गडबड झालेली आहे आपल्यासोबत आणि हे काही नवीन नाही, असले प्रॉब्लेम येतच असतात. माझ्यासोबत तर दरवेळेस असंच होतं. म्हटलं पुढे येऊन बघूया तरी CNGचा मेसेज आहे काय नाही. तर मंडळी CNG संपलेला आहे आणि दुसरी गाडी गेली, ती कुठे गेली काय माहिती. तो आता एवढ्यात भेटायची गॅरंटी पण वाटत नाही. बघूया तिथे जाऊन. ऐसा कैसा हो गया. बाकी काय नाही, एवढ्या लांब येऊन रिकामी जावं लागलं तर खूप मोठं टेन्शन. कारण झारापला दुसरा स्टेशन आहे, तर इकडनं कुडाळ म्हणजे 13 किलोमीटर आणि तिकडनं परत तो 13 किलोमीटर आहे, म्हणजे 26 किलोमीटर इकडनं. आणि तिकडे पण संपलेलं आहे तसं पण CNG. तर बघूया. मंडई स्टेशनवर तर पोहोचलोय आणि CNGची गाडी ती इकडे झाली, मग अशी आपण बघितली होती ती. फक्त वेळ लागणार आहे, अर्धा तास तरी लागेल. चांगली गोष्ट आहे, आपला नंबर पहिलाच आहे. ती गाडी तुम्ही बघू शकताय. सो बघूया, नशीब. मला वाटलं एवढ्या लांब येऊन रिटर्न जावं लागते की काय. आपण झाकण वगैरे उघडून ठेवूया. फायनली CNG भेटलेला आहे आणि चांगली गोष्ट, आपला पहिलाच नंबर होता. आणि माझ्या पाठीमागे काका होते, ते पण टेन्शन करत होते. ते पण बोलत होते की CNG भेटते का नाही काय माहिती. त्यांचा तर साधा मोबाईल होता. नशीब CNG भेटला. एवढ्या लांब येऊन फेरी फुकट झाली असती तर कंटाळा होता. तर खूप चांगलं वाटतंय. आणि आज CNG का रेट बसलाय मंडळी आपल्याला 343 रुपयांचा. आणि आज एक कमेंट होती आणि जास्त करणं ती कमेंट आहे आणि त्याच्याकडे मी लक्ष पण दिलेलं आहे. तर बऱ्याच जणांना माहिती पण असणार की 2 घरं कोणाची आहेत. तर दोन्ही घरं आमचीच आहेत. एक आहे ते खालचं आहे, ते देवघर आहे जिकडे आमचा गणपती असतो.
आणि एक वरती घर आहे ते आमचं वैयक्तिक आहे आणि खालचं आहे ते काका वगैरे आमचं सगळ्यांचं सार्वजनिक घर आहे. तर आमचं जुना घर आहे देवघर ते. तर आम्ही वरती राहतोय. तर सुरुवातीला आम्ही तिकडेच राहायचो, सध्या आम्ही वरच्या घराकडे असतो. आणि अजून एक कमेंट होती की त्या कमेंटचा मी रिप्लाय नाही दिला, लाईक करून ठेवली होती कमेंट की गाडीचे दरवाजा कितीला घेतलेस म्हणून करून. तर गाडीचे दरवाजे आहेत ते रेडीमेड आहेत आणि त्याची प्राईस आहे म्हणजे 1200 रुपये ओनली. तर रेडीमेड तुम्ही बनवून तुम्ही जर रेग्युलर असे बनवून घेतलात तर त्या दरवाजांची प्राईस आहे म्हणजे 4500 रुपये तुम्हाला खर्च येईल. पण ते एकदम व्यवस्थित असणार, कापड वगैरे चांगल्या क्वालिटीचा. हा जरा कापड पातळ आहे पण पावसापासून एकदम व्यवस्थित संरक्षण होते, म्हणजे एवढं काय हे नाही, एकदम मस्त आहेत. आणि बाकी तुम्ही कसे आहेत तर बघायचं असेल तर ऑलरेडी ब्लॉग आलेला आहे, तुम्ही जुना ब्लॉग जाऊन चेक करू शकताय आमचा. आणि रेग्युलर जे बघणार आहे त्यांना माहिती पण आहे. सगळी कामं झालेली आहेत पण पाऊस फक्त थांबलेला नाही, म्हणजे पाऊस एकदम जोरदार पडतोय. आणि अजून एक गोष्ट की म्हणजे आज दुबईवरनं कमेंट होती की दुबईवरनं ब्लॉग बघतोय आणि रेग्युलर आम्हाला कमेंट असतातच आणि मस्त चांगल्या कमेंट असतात. तर तुमचा प्रतिसाद एकदम भरपूर आहे. मी तर कष्ट करतोय पण तुम्ही मंडळी जर तुमचा असा प्रतिसाद नसता तर या गोष्टी सगळ्या घडल्याच नसत्या, ही कमेंट आमच्यापर्यंत पोच झालीच नसती. सगळ्या तुमच्या याने तुम्ही बघताय, ब्लॉग शेअर करताय, तुमचा सपोर्ट नेहमी कायमस्वरूपी आमच्यासोबत असाच राहून दे मंडळी. आणि दुसरी गोष्ट तर ते बोलले की मी न्यूच्या गावातून आहे म्हणून, म्हणजे आमच्या गावाच्या पुढे न्यूचे गाव आहे. तर खूप चांगलं वाटतं. आणि ज्यांना भेटलो मागच्या वेळी भाडं सोडायला पण गेलो होतो ते बोलत होते की आम्हाला तरी यायला सारखं मिळत नाही पण तुझ्या निमित्ताने गाव दिसतोय, गावचा रस्ता दिसतोय, तर खूप भारी वाटतं. आणि याच हेतूने म्हणजे मी चालू केलं होतं मागच्या वेळेला की मी बोलत पण होतो मी जिकडे जातोय थोडाफार दाखवण्याचा प्रयत्न करतो गाडीवरनं गेलो की गावामधला. तर आपलं गाव बघून खूप असं भारी वाटतं. विचार करा तुम्ही एक 10-12 वर्ष गावालाच नाही आलात आणि अचानक तुम्हाला गावचा रस्ता दिसला, कारण त्या गावाबरोबर त्या रस्त्याबरोबर तुमच्या लहानपणीच्या, तुमचं बालपण, तुमच्या सगळ्या आठवणी जोडलेल्या आहेत म्हणजे. तर मला भारी वाटतं जेव्हा बोलतात की तुझ्यामुळे आम्हाला रस्ता दिसतोय, तुझ्यामुळे गाव दिसतोय, तर खूप चांगलं वाटतं. आणि हे नेहमी चालूच राहील. माझ्या माध्यमातून मी तुमच्यापर्यंत पोच करण्याचा प्रयत्न करेन जसा माझ्याने शक्य होईल तसा. आणि एक मिडल क्लास फॅमिलीमधला मुलगा आणि त्याची सिम्पल लाईफस्टाईल, कोकणातील गावातील जीवन तुम्हाला एकदम जबरदस्त आवडते आणि तुमचा त्या गोष्टीला भरपूर सपोर्ट आहे म्हणजे. तर खूप चांगलं वाटतंय, तुमचा सपोर्ट नेहमी असाच राहून दे. सो लेट्स गो. जास्त बडाबडा करत नाही, आपण घरी जाऊया पटपट टाईमवरती, कारण परत आंघोळ वगैरे करायची आहे मला. मंडळी फायनली करेक्ट 7:02 आपण घरी टाईमवर पोहोचलेलो आहोत. वायपर पहिला बंद करूया. बंद, गाडी बंद, लाईट पण बंद. ओके, तर घरात जाऊया. सामान दरवाजा आपटला तर पप्पा ओरडणार. बाजार घेऊन दिले येताना चिकन म्हणजे घरे खावतो तल्लाला हे कोण दिले परत म्हणलं पावसात भिजत कोण म्हणजे याच कारणामुळे काल पावसात भिजत जायला कोण दुकानावर तयार नाही, कोरी चाय पिऊची लागली म्हणजे गरो एक खाऊनच बघूया. आकारा आणि परत आता मिळायचे ना कच्चे एकदम गोड खायला लागतं. गोड लागणार नाही हिरवे खाव नाका इच्छा इल्ली पण औषध जर केलं मग मी बोलले मला पोटतो खाऊया मला तुमका कसली इच्छा इल्ली बरे खाऊची पण सांगतो कोण कालपासून खाऊचे होते फोडू लागतलो ना बरी असली तर आता हल्लाय का नारळ आणलंय तर दोन गावले दोन गावले गर्दी गॅस सरलो गेलोय इथं बघलोय मेसेज नशीब ती गाडी इली मला गावलो नाही आपण टाइमवर आलोय. बाबू येणार उशिरा कित्याक सुटला कसा पटतो इलो आजो केस कापू सुटाक नाही. बाबू गेला हेअर कट करायला, पत्तूकडे थांबतलं 9 वाजतले 9 वाजतले यायला. तर आपण आंघोळ करून येऊया आणि मग चाय प्यायला बसूया डायरेक्ट. बदले घरे फायनली आंघोळ झालेली आहे आणि चाय प्यायला बसलोय. चाय पण रेडी जसं की बोललो होतो. काल कोरी होती आज दुधाची.
पहिल्यांदा असं झालं असतं दिवसभरात पहिल्यांदा दुधाची चाय संध्याकाळी बघतो ना. रात्री नाही होत, रात्री आज सकाळी तर घोटवत नाही होती. दिव्यान चायच सोडला कधीपासून पोरी म्हणा. आता म्हणतो दुधाची आवाला ती बटर आणि चाय. पावसानं लय कंट्रोल होईल काहीतरी पाऊस आज खूपच पडलं ना. मग आता उद्याचा दिवस आहे ह्याच्यात घाव ना हो खातर होतो. हो ठेवायचो. वाय नाही सगळं भात होतो. शेजवान राईस कोणाला हा माहित होतं पप्पा म्हटलं होतं मी तो खवायचं तो खाऊन टाका. गरम केला मी गरम केला. शेजवान राईस. छान टाकलं. दोन तर म्हणजे एक कमेंट होती आज. काय होते आज एक कमेंट बघितले की ओंकार रिप्लाय देत नाही. पण त्यालाच आता विचारा तोच सांगेल काय तर रिप्लाय का देत नाही. तर मंडळी रिप्लाय देत नाही म्हणजे सध्या तर कामावरती आहे तुम्हाला माहितीच आहे. आणि आल्या आल्या घरी आल्यानंतर ब्लॉग बनवायचा माझा सगळा चालू असतं. विषय काय ठरलेला नसतो, कशावर काय स्क्रिप्टेड काय नसतं. कॅमेरा चालू झाल्यानंतर जे काय सुचेल जे काय असेल. दिवसभरात काय जर आणि आज एवढे दिवस झाले मी तुम्हाला आमच्या घरातलं दाखवते बऱ्यापैकी. आणि बाहेर जास्त फिरत नाही, गाडीवर गेल्यापासून बाहेरचा बघताय. एवढे दिवस तुम्हाला दाखवणं, वेगवेगळ्या विषयावरती टॉपिक असणं. आणि हे काय ठरवलेलं नसतं. टॉपिक पण त्या व्हिडिओ नुसार ठरतात नंतर काय टॉपिक द्यायचं आहे ते. आणि ट्रेलर छोटासा असतो सुरुवातीला, तर काय द्यायचं हे सगळं नंतर ठरतं. तर एवढे विचार आल्यानंतर डोक्यात असतात की काय करायचं. आणि ते सगळं झाल्यानंतर मग आता त्यावर थंबनेल काय ठेवायचं हा विचार बराच वेळ त्याच्या डोक्यात चाललेला असतो. तो बराच वेळ बसून असतो. नंतर मला विचारत राहतो आई आता काय करू आता थंबनेल काय ठेवायचं. मग मला काय सुचत नाही, मी त्यालाच बोलते तू काहीतरी आठव. आणि हे सगळे विचार त्याच्या डोक्यात असतात. दुसरी गोष्ट म्हणजे आता आपली गाडी उभी असते, मग तो विचार डोक्यात असतो की गाडीचा हप्ता आहे. आणि गाडीचाच नाही असे बरेच हप्ते आहेत. म्हणजे मी तुम्हाला घरातली आमच्या तुम्हाला प्रत्येक गोष्ट माहिती असणार. आमच्या घरातल्या वस्तू कुठे आहेत काय, कारण तुम्ही सगळं बघितलंय. तर दरवेळेस सगळ्याच सांगतो असं नाही, काही गोष्टी अशा पण असतात ज्या आम्ही सांगत नाहीत आणि ज्या सांगायच्या पण नसतात. काही गोष्टी अशा असतात ज्या सांगायच्या पण नसतात. आणि फायनान्शियल जो काय प्रॉब्लेम आहे तो म्हणजे आमचा आहे, आमच्या घरातल्यांचा. तो बाहेर कोणाला सांगून त्याचा काही हे नाही. आणि दुसरी गोष्ट काय असते मग संध्याकाळी भाड्याचा कॉल येईल न येईल हा विचार डोक्यात असतो. कधी कधी वाटतं काय भाड्याचा एखादा कॉल आला तर बरं होईल काय, या विचार म्हणजे त्याच्या डोक्यात असंख्य विचार चालू असतात. नुसतं कामावर. आणि तुम्हाला माहिती असेल जर तुम्ही घरातले मोठे भावंड कोण असाल तुमच्यापैकी, तर तुम्हाला माहिती असेल की तुमच्यावर जबाबदारी किती होती आणि आता माझ्यावरती आहे. आमच्या घरातले सगळे ओरडत असते की तुझी तब्येत सुधारत नाही, तुला डॉक्टरकडे आपण जाऊया काय करूया. तर तो नेहमी सांगत असतो की मला डॉक्टर नको, माझ्या डोक्याला टेन्शन आहे, टेन्शनमुळे माझी तब्येत सुधारत नाही किंवा माझ्या डोक्यात विचार चालू असतात. मी थोडा वेळ जरी तो शांत असला तरी मला भीती वाटत राहते. म्हणजे हा एवढा शांत का, म्हणजे काय झालं असेल, काय तब्येत बरी नसेल. पण त्याच्यामुळे मंडळी मी माझ्यावरनं सांगत असतो तुम्ही जास्तीत जास्त वेळ तुमच्या घरातल्यांसोबत घालवा. आणि मी जेव्हा घरात असतो आई जेवण करत बसलेली असते त्याच्या बाजूलाच बसलेला असतो सारखा. आणि काय जरी छोट्या छोट्या गोष्टी असल्या तरी आमच्या दोघांचं हे चालू असतं विचार काय तर आपण काय करूया काय नाही, त्याच्यावर सोल्युशन काय काढूया. आम्ही बाबूला जास्त हे करत नाही कारण त्याच्या डोक्यात टेन्शन नको. आमच्या दोघांचं जास्त ते असतं. काय पप्पा कामावर असतात त्याच्यामुळे ते आमच्या ह्याच्यात दिवसभर नसतात. संध्याकाळी ते आले की मग त्यांच्या सोबत चालू असतात तर उद्या काय करायचं. तर कृपया करून कोणीच असा गैरसमज करू नका की मी रिप्लाय देत नाही. की शक्यतो मला सांगत असतो तू रिप्लाय दे, तरी मी बऱ्याच कमेंट्सना रिप्लाय देत असते. काय तर मला जेवढं सुचतं तेवढ्यांना मी देतेच रिप्लाय. आणि तुम्हाला माहितीच आहे मी काय युट्यूब आणि एफबीचा पेज आहे, मी काय कंटिन्यू तेच करत नाही काम. म्हणजे मी काम करून ते करतोय, तर त्याच्यामुळे मला टाइम भेटत नाही. तर मग तो घरी आल्यानंतर 5 वाजता मग मला म्हणजे सगळं काळोख पडायच्या अगोदर करायचं असतं, कारण नंतर मोबाईल क्वालिटी देत नाही अजिबात. तुम्हाला पण माहिती असणार एवढ्या दिवसात. कधी कधी मग आम्ही असं बाहेर पण जातो, मग बाहेर काहीच नाही विषय सापडला मग परत घरी यायचं. मग घरी येऊन काहीतरी विषय शोधायचा किंवा अगदीच काय नसलं तर मग काहीतरी रेसिपी बनवायची, जेवण बनवतोय ते दाखवतं, असं आमचं ते चालू असतं. आणि आपले ब्लॉग पण कसे आहेत तुम्हाला माहिती आहे, फॅमिली ब्लॉग, लाईफस्टाईल ब्लॉग आहेत. थोडक्यात कुठचे असं टॉपिकल नाहीत की हाच टॉपिक पकडून घे, ट्रॅव्हल तर ट्रॅव्हलच करणार आहोत, फूड तर फूडचेच रेसिपी देणार आहेत, असं नाही म्हणजे. आणि आम्ही जे टार्गेट ठेवलेलं ते आता एक 3-4 दिवसात, उद्याच ना, उद्या परवा पूर्ण होणार आहे. तुम्हाला कळेलच. तर ते कंटिन्यू केलंय आता म्हणजे. आणि बरीच साथ मिळाली आहे तुमच्या सगळ्यांची, हे महत्वाचं आहे. तुमची साथ नसते तर हे एवढं झालंच नसतं. म्हणजे आमच्या पण डोक्यात नव्हतं काय तर
एवढे फॉलोअर्स होतील किंवा पहिली गोष्ट म्हणजे आमचे ब्लॉग चालतील, लोक बघतील आम्हाला एवढी, हे पण डोक्यात नव्हतं. गेल्या वर्षी चतुर्थीचीच गोष्ट आहे, 100, 150, 180 व्ह्यूज येत होते. हा आता पण काय काय व्हिडिओ येतात तेव्हा विचार म्हणजे 160 नुसतेच 60 असे व्ह्यूज आहेत. नंतर तेव्हा मी ओंकारला सांगायची काय, अरे आपण 100 पर्यंत जात नाही तर नको, हे बंद करूया. मला पण इंटरेस्ट नसायचा तेव्हा, काय तर मी आधीच सांगायची मी पकडून होते एकच गोष्ट की होणार, हा बोलला नाही कोणणार, तुम्ही एकटा करेन पण करणार. सो बाकी आणि लवकरच आपले युट्यूबला पण 5000 सबस्क्रायबर पूर्ण होतील, तुमच्या कृपेने लवकरच होणार सगळा. सो बघूया कधी होत आहेत. तर मंडळी फायनली आपली चहा पिऊन झालेली आहे आणि ब्लॉग ऑलरेडी खूप मोठा झालेला आहे. तुम्ही नक्कीच मला समजून घ्याल, पुढे पुढे जसा असं वेळ भेटेल तसा याला पण जास्त टाइम देईल, इकडे पण जास्त लक्ष देईन. तर मंडळी आता टाइम झालेला ब्लॉग एडिट करायचा. सो आय होप तुम्हाला आजचा ब्लॉग नक्कीच आवडला असेल. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. थँक्यू सो मच फॉर वॉचिंग. बाय.